नमस्कार मित्रांनो, डिवॉप्स या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया ॲमेझॉन क्लाउडचं अकाउंट कसं ओपन करायचं आणि एक इन्स्टन्स. आता माझ्याकडे लिनक्स आहे, लिनक्सवर कसं कनेक्ट करायचं. चला तर मग पाहूया. पहिल्यानंतर ब्राउझरमध्ये जाऊया. तिथे गेल्याच्या नंतर AWS फ्री टायर टाका, फ्री टायर अकाउंट. मग ह्या पेजवर आल्यानंतर AWS फ्री टायरवर क्लिक करा. मग क्रिएट अ फ्री अकाउंटवर क्लिक करा. हा पेज तुमच्यासमोर येईल. हा आल्यानंतर तुम्ही ईमेल ID टाका. @gmail.com. मग पासवर्ड हे करा, तयार करा. तोच पासवर्ड खाली कन्फर्म करा. AWS अकाउंटला यूजर नाव द्या. कंटिन्यू टू स्टेप सेकंड. तुम्ही जर बिझनेस पर्पजसाठी यूज करत असाल तर बिझनेसवर क्लिक करा, आणि तुम्हाला जर पर्सनल यूज असेल तर तुम्ही पर्सनलवर हे करू शकता. मग तुम्ही तुमचं फुल नेम टाका, फुल नाव. मग फोन नंबर टाका. मग कंट्री टाका. ॲड्रेस टाका. सिटी टाका, पुणे टाकतो. मग स्टेट टाकावं लागेल तुम्हाला. मग पोस्टल कोड. ह्या चेकबॉक्समध्ये क्लिक करा, ॲग्री अँड टर्ममध्ये. मग कंटिन्यू. ह्या पेजला आल्यानंतर तुम्हाला डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डचा नंबर टाकावा लागेल. मग इथं एक्सपायरी डेट टाकावं लागेल, इथं इयर टाकावं लागेल, कार्ड होल्डर नेम टाकावं लागेल. मग CVV नंबर टाकावं लागेल. मी ह्या समोर जात नाही कारण मी ऑलरेडी अकाउंट क्रिएट केलेलं आहे. मग समोरच्या स्टेपला जर काही प्रॉब्लेम आला अकाउंटसाठी तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाका, मी तुम्हाला हेल्प करतो. मग आता आपण पाहूया माझ्या अकाउंटवर जाऊन इन्स्टन्स कसं क्रिएट करायचं. रूट यूजर. ईमेल ID टाकल्यानंतर नेक्स्ट वर क्लिक करा. मग सिक्युरिटी चेक करा. ZSW. पासवर्ड टाका. साइन इन. तुम्ही अकाउंटला येऊन पोचाल. हे माझं अकाउंट आहे. हे रिजन आहे मुंबई रिजन. आणि इथं सर्व्हिसेसमध्ये खूप साऱ्या सर्व्हिसेस ॲमेझॉन प्रोव्हाइड करतो. कॉम्प्युटिंग, स्टोरेज, कस्टमर इनेबलमेंट, मशीन लर्निंग, फ्रंट एंड वेबसाईट अँड मोबाईल ॲप्लिकेशन इंटिग्रेशन, अशा खूप 200पेक्षा जास्त सर्व्हिसेस व्हर्च्युअली ॲमेझॉन क्लाउड प्रोव्हाइड करतो. आपण ॲमेझॉनवर एक इन्स्टन्स क्रिएट करू. मग लिनक्सवर ते कसं कनेक्ट करायचं हे सांगतो मी तुम्हाला. लॉन्च इन्स्टन्सवर या. इथं आल्याच्या नंतर
इथं खूप सारे आहेत. ॲमेझॉन लिनक्स 2, रेड हॅट, सनसी लिनक्स, उबंतू, मायक्रोसॉफ्ट, विंडोज 2019, हे खूप सारे आहेत. आपण उबंतू चॉईस करू. आपल्याला फ्री टायर पाहिजे, मग ह्याच्यावर एक क्लिक करून नेक्स्ट करू. मग स्टोरेजवर जाऊ. आपल्याला जर 8 GB पेक्षा जास्त जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 15 GB पर्यंत करू शकता. 30 GB पर्यंत. 30 GBच्या समोर हे होईल, पैसे लागतील. मग तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही ॲड टॅगमध्ये जा. मग कंटिन्यू सिक्युरिटी, ह्याच्यामध्ये नवीन नका करू. जे डिफॉल्ट आहे ते डिफॉल्ट यूज करा आणि इन्स्टन्स लॉन्च करा. दोन प्रकारचे कीपेअर असतात. एक तुम्ही येथून पण कीपेअर क्रिएट करू शकता आणि एक दोन प्रकारचे कीपेअर असतात. एक डॉट पेम फाईल आणि एक डॉट ppk फाईल. मी ऑलरेडी डॉट पेम फाईल डाउनलोड केलेली आहे, कारण लिनक्सवर जर इन्स्टन्स क्रिएट करायचं असलं, कनेक्ट करायचं असेल तर तुम्ही डॉट पेम फाईल यूज करता. आणि जर तुमच्याकडे विंडोज OS असेल आणि त्याच्यावर जर तुम्हाला इन्स्टन्स कनेक्ट करायचा असेल तर तुम्हाला पुट्टी ॲप अँड तुम्हाला डॉट ppk फाईल हवी. माझ्याकडे लिनक्स आहे म्हणून डॉट पेम फाईल आहे आणि मी पहिलंच हे केलं. तुम्हाला जर हे करायचं असेल, नवीन कीपेअर तयार करायचं असेल तर तुम्ही इथं कीपेअर ऑप्शन टाकू शकता इथं वर, मग तिथून करू शकता. व्ह्यू इन्स्टन्समध्ये जा. हे इथं पेंडिंगमध्ये आहे, ते आपलं आहे आता मी क्रिएट केलेलं. त्यावर क्लिक करा आणि IP ॲड्रेस कॉपी करा. मग टर्मिनलवर जा. तिथं गेल्यानंतर डॉट पेम फाईल कुठे सेव्ह केली आहे, डेस्कटॉपला सेव्ह केली असेल तर डेस्कटॉपवर जा. दुसऱ्या कोणत्या डायरेक्टरीला जर सेव्ह केले असेल तर दुसऱ्या डायरेक्टरीला जा. मी CD डाउनलोड वर केले. CD डाउनलोडवर माझी डॉट पेम फाईल आहे. ही आहे माझी डॉट पेम फाईल. मग आता चला आपण कनेक्ट करूया यूजिंग SSH-i डबल कोटमध्ये डॉट तुमची पेम फाईल. माझी पेम फाईल डॉट गोविंद 11.पेम आणि उबंतूला कनेक्ट करायचं, त्यामुळं उबंतू IP ॲड्रेस तिथला कॉपी केलेला इथं पेस्ट करायचं. मग एंटर क्लिक करा. थोडा वेळ लागतो. चेक करूया रनिंगमध्ये आहे का इन्स्टन्स आपलं. अब पब्लिक ॲड्रेस आहे आपला. आत्ता इन्स्टन्स तयार केलं, तो पब्लिक ॲड्रेस कॉपी करायचा असतो. प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे आपण पुन्हा कनेक्ट करू. कनेक्ट करूया. हे बघा, आता आपण लिनक्सवर इन्स्टन्स क्रिएट केलेला आहे आणि आता कनेक्ट केलेला आहे.
ह्या व्हिडिओमध्ये आपण आता पाहिलेलं आहे अकाउंट कसं ओपन करायचं आणि इन्स्टन्स कसा क्रिएट करायचं अँड इन्स्टन्स कसा कनेक्ट करायचं लिनक्सवर. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.